नमस्कार रसिक श्रोते हो. आज मी तुम्हाला माझी जीवन फुलबाग ही कविता ऐकवणार आहे. या कवितेमध्ये मी माझ्या जिवलग व्यक्तींचे वर्णन केलेले आहे. आजवरच्या जीवन प्रवासात ज्या व्यक्तींच्यामुळे, ज्या सुंदर फुलांसारख्या सुहृदांमुळे माझा जीवन प्रवास सुगंधी झाला, माझी जीवन फुलबाग बहरून गेली, अशा जिवलगांना मी ही कविता समर्पित करीत आहे. ही कविता ऐकताना तुम्हाला तुमच्या मित्रमैत्रिणींची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि असे झाले तर नक्की कॉमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया माझी ही कविता, जीवन फुलबाग. धुंद केवडा सर्द चाफे कळी, लाल जर्द कर्दळी. धुंद केवडा सर्द चाफे कळी, लाल जर्द कर्दळी. जीवन फुलबाग ही माझी असे नित्य बहरलेली. जीवन फुलबाग ही माझी असे नित्य बहरलेली. मनात झुले फुलुनी गुलाब, अन जाई जुई गाती गाणी. मनात झुले फुलुनी गुलाब, अन जाई जुई गाती गाणी. सुगंध आठवे निशिगंधाचा, अन बहर पिवळा शेवंतीचा. सुगंध आठवे निशिगंधाचा, अन बहर पिवळा शेवंतीचा. सहवास सालस कमलिनीचा, अन निरागस सोनुल्या बकुळीचा. सहवास सालस कमलिनीचा, अन निरागस सोनुल्या बकुळीचा. हवी हवीशी वाटे जास्वंदी, अन आतिथ्यशील विनयी मेंदी. हवी हवीशी वाटे जास्वंदी, अन आतिथ्यशील विनयी मेंदी. झेंडू चमेली गुलबक्षी अबोली, झेंडू चमेली गुलबक्षी अबोली. होती छान मैत्री जमली, होती छान मैत्री जमली. फुलपाखरासम नेत्र भ्रमर हे, भिरभिरती भवताली. फुलपाखरासम नेत्र भ्रमर हे, भिरभिरती भवताली. कृष्ण कमळ अन विष्णुकांती, कृष्ण कमळ अन विष्णुकांती. जोडून गेली आत्मिक नाती, जोडून गेली आत्मिक नाती. स्वतः हसुनी मजला हसवी, अशी प्रिय सदा फुलीती. स्वतः हसुनी मजला हसवी, अशी प्रिय सदा फुलीती. नम्र सूर्य फुलते सोनेरी, मनासया मोहविते. नम्र सूर्य फुलते सोनेरी, मनासया मोहविते. कपाशीची अदृश्य माया, जीवा सुखावून जाते. कपाशीची अदृश्य माया, जीवा सुखावून जाते. गोकर्णीची ती निळाई, स्वप्नामध्ये रंगून जाते. गोकर्णीची ती निळाई,
स्वप्नामध्ये रंगून जाते गुलमोहराची गुलाबी छाया, आशावादी बनविते गुलमोहराची गुलाबी छाया, आशावादी बनविते. अवधान सर्व वेधून घेई, भान हरपे संकल्पांचे, दुःखद क्षणांनाही जाणवे हे जीवन नवलाईचे, दुःखद क्षणांनाही जाणवे हे जीवन नवलाईचे. विरक्त प्राजक्ताच्या स्मृतीने का नेत्रे पाणावली, विरक्त प्राजक्ताच्या स्मृतीने का नेत्रे पाणावली, सात्विक तुळस मंजिरी ती हुरहुर मना लावून गेली, सात्विक तुळस मंजिरी ती हुरहुर मना लावून गेली. प्राक्तनात काय लिहिले हे कोणी ना जाणिले, प्राक्तनात काय लिहिले हे कोणी ना जाणिले, फुलबाग ही नित्य फुले परी उणे काही राहिले, फुलबाग ही नित्य फुले परी उणे काही राहिले, उणे काही